आ आ आ आ आस ही तुझी फार लागली, आस ही तुझी फार लागली, दे गजानना बुद्धी चांगली, हे गजानना बुद्धी चांगली. देऊ तू नको दुष्ट वासना, देऊ तू नको दुष्ट वासना, तुझी आवरी आमुच्या मना, तुझी आवरी आमुच्या मना. वक्रतुंड एकदंत गौरी नंदना, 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 वक्रतुंड एकदंत गौरी नंदना. सुरवर मुनी स्मरती तुला येती दर्शना, सुरवर मुनी स्मरती तुला येती दर्शना, सुरवर मुनी स्मरति तुला येति दर्शना, सुरवर मुनी स्मरति तुला येति दर्शना. वक्रतुंड एकदंत गौरी नंदना, वक्रतुंड एकदंत गौरी नंदना, वक्रतुंड एकदंत गौरी नंदना. सुरवर मुनी स्मरति तुला येति दर्शना, सुरवर मुनी स्मरति तुला येति दर्शना. वक्रतुंड एकदंत गौरी नंदना, वक्रतुंड एकदंत गौरी नंदना, वक्रतुंड एकदंत गौरी नंदना. रिद्धी सिद्धी करीती सदा नृत्य गायना, रिद्धी सिद्धी करीती सदा नृत्य गायना, रिद्धी सिद्धी करीति सदा नृत्य गायना, रिद्धी सिद्धी करीति सदा नृत्य गायना. गायना गायना. रिद्धी सिद्धी करीती सदा, रिद्धी सिद्धी करीती सदा, रिद्धी सिद्धी करीती सदा, रिद्धी सिद्धी करीती सदा, रिद्धी सिद्धी करीती सदा नृत्य गायना, रिद्धी सिद्धी करीति सदा नृत्य गायना, रिद्धी सिद्धी करीति सदा नृत्य गायना. देसी मुक्ती गुरुदासा हे दया घना, देसी मुक्ती गुरुदासा हे दया घना, देसी मुक्ती गुरुदासा
आ आ आ आ ना अंग कांती मनोहर अंग कांती मनोहर सुकुमार सुंदर सुकुमार सुकुमार सुंदर अंगकांती मनोहर अंगकांती मनोहर सुकुमार सुंदर सुकुमार सुंदर सुकुमार सुंदर विठू घन नीळ सावळा विठू घन नीळ सावळा विठू घन नीळ सावळा विठू घन नीळ सावळा लावण्य मदनाचा पुतळा लावण्य मदनाचा पुतळा लावण्य मदनाचा पुतळा अंग कांती मनोहर अंग कांती मनोहर अंग कांती मनोहर सुकुमार सुंदर सुकुमार सुंदर सुकुमार सुंदर कसे येला कशी येला कशी येला पितांबर कशी येला पितांबर कशी येला पीतांबर आ, पीतांबर चरणी ब्रीदाचा तोडर चरणी ब्रीदाचा तोडर निळा म्हणे माळा कंठी निळा म्हणे माळा कंठी निळामाणे माळा कंठी निळामाणे माळा कंठी कंठी आ, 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 आ,
गणपतये नमः श्री गणेशाय नमः ओम गण गणपतये नमः ओम श्री गणेशाय नमः ओम गण गणपतये नमः ओम श्री गणेशाय नमः बोला गणपती बाप्पा मोरया म्हणा मंगल मूर्ती मोरया बोला गणपती बाप्पा मोरया म्हणा मंगल मूर्ती मोरया बोला गणपती बाप्पा मोरया म्हणा मंगल मूर्ती मोरया बाप्पा गणराय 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 ओम गण गणपतये नमः ओम श्री गणेशाय नमः ओम गण गणपतये नमः ओम श्री गणेशाय नमः गजाननाची आवड मोठी गजाननाची बाबा आवड मोठी गजाननाची आवड मोठी गजाननाची बाबा आवड मोठी गजाननाची आवड मोठी धावत आलो भजनासाठी धावत आलो भजनासाठी धावत आलो भजनासाठी हा, गणपती भजना दुसरा हो काय नानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांका भजनाची आवड नुसतं जो तो धावत सुटतलो भजना म्हटला काय बाळ गोपाळ बघा ना आता बाळ गोपाळ पुढे बसाया तरण्या ताठ्यानं भिंती ते काया बाळ गोपाळा पुढे बसाया करण्या ताट्याना भिंती टेकाया बाळ गोपाळा पुढे बसाया करण्या ताट्याना भिंती टेकाया हे पोरग्यानू चला पुढे बसा सगळ्यांनी वर बसा आणि मच्छी लाईनीक बसा जोरात माना बघूया किती जोर काढतास तो अरे हयच शिकवाक गावतला गणपतीचा हयसूनच बुवा होतात मोठे मोठे गणपतीक भजन करता करता हा आणि जो चांगला म्हणत ना त्याका पुढल्या वर्षाका बुवा आंगडा म्हणाक देणार हा म्हणून सांगितलेला बसवतात पोरग्यांका रेटून पुढे पुढे बाळ गोपाळा पुढे बसाया आणि तरणे ताटे आहेत ना ते पाटली एकदम पाटली लाईन धरतले भीतीकडची आणि भीतीक टेकॉन बसणार हे चांगला म्हणा आम्ही पाठवून असाव हा आता तुमकाच पुढे चालूच आहे हो सांगताना असा सांगतले घराकडसून बाहेर पडताना सांगतले चेडू एक तेलाचो थेंब असलो तो तिगो टकलेर घालूया जागरण होतला आणि चेडवान हाडल्यान तेलाचा बुजला की ह्यो अर्धा ओटून घेतलो कोंजळीत आणि गळात आगत अगदी दोनवले बाजून बोरंगाळ येत आगत घालून बसतलो बरा बसतलो तो खंय भीतीक टेकॉन बसल्याच्या नंतर जेव्हा हे भजन करून उठून जात तेव्हा गणपतीवालो म्हणता यारे काय केल्याने रंगाचो बेरंग माझ्या भीतीच्या चपचपावून घातलेला तेल जे टेकलो ते त्यांना वाट लावून ठेवल्या म्हणून सांगितलेला बाळ गोपाळा पुढे बसाया तरण्या ताठ्यानं भिंती टेकाया बाळ गोपाळा पुढे बसाया करण्या ताट्याना भिंती टेकाया बाळ गोपाळा पुढे बसाया तरण्या ताठ्यानं भिंती टेकाया बाप्पा गणराया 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 हे तुझ्या उंदराचा घसरला पहिया तुझ्या उंदराचा घसरला पहिया तुम्ही पसरला हो पसरला हो गणराया कडक बुंदी नको लाडू कडक बुंदी नको लेंडियाचे नको शेंगदाणा नको लाडू शेवेचे नको कडकबुंदी नको लेंडियाचे नको शेंगदाणा नको लाडू शेवेचे नको कडकबुंदी नको लेंडिया
लेंड्याचे नको शेंगदाणा नको लाडू शेवेचे नको हो कडक बुंदी पाठी पडले आणि लेंडियाचे म्हणजे समजला ओ खडखडे लाडू शेंगदाण्याचे लाडू अजिबात नको. तो गुळाचा पाक जर कधी करापलो तर सगळा तोंड खराब करून टाकतो तो लाडू. शेवेचं तर नुसतं गालात घर भरून ठेवचे. जेव्हा कधी नरम होती त्या टायमात चावात खाणार तोपर्यंत गाल सुजल्यासारखं दिसत राहतो. म्हणून सांगितलेला कडक बुंदी नको लेंडियाचे नको शेंगदाणा नको लाडू शेवेचे नको. कडकबुंदी नको लेंड्याचे नको शेंगदाणा नको लाडू शेवेचे नको कडकबुंदी नको लेंड्याचे नको शेंगदाणा नको लाडू शेवेचे नको. खादाड करंजाची एक वेळ चालात खादाड करंजाची एक वेळ चालात खादाड करंजाची एक वेळ चालात उसळ पावट्याची असली तर धावात उसळ पावट्याची असली तर धावात उसळ पावट्याची असली तर धावात. करंजो हे आपला पुरातन खाना. गणपती इले भजनवाले इले काय करंजो करणार. भले पोकळ असती गुगुऱ्यो पण एक वेळ चालती त्यो चावा का. आणि काय सांगा तुमका आली भजनवाल्यांका उसळ लागता उसळ उसळ नि पाव. त्यातल्या त्यात काळ्या वाटाण्याची पावट्याची वरण्याची असली तर निमित्त झाला मग त्या का काय रे असा नाही वरण्याची खाल्लंय. खादाड करंजाची एक वेळ चालात उसळ पावट्याची असली तर धावात. तुम्हा मिळतय ऐतचा खाया आम्हाला लागतय तुम्हा सांगाया. तुम्हा मिळतंय ऐकता खाया आम्हाला लागतंय तुम्हा सांगाया. तुम्हा मिळतंय ऐकता खाया आम्हाला लागतंय तुम्हा सांगाया. बाप्पा गणराया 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 बाप्पा गणराया. आई वडील सर्वांचे पोसायचे कोणी आई वडील सर्वांचे पोसायचे कोणी आई वडील सर्वांचे पोसायचे कोणी अहो गणराय सर्वांचे सोसायचे कोणी. गणराय सर्वांचे सोसायचे कोणी गणराय सर्वांचे सोसायचे कोणी. आई आणि वडील 2-2, 3-3, 4-4, 5-5 झील असतात. पण आवशी बापसाक पोसायचा कोणी खायच्या झिलान. मग वाटून घेतात. या महिन्यात तू पाठव त्या महिन्यात मी पाठवतोय आणि एकान नाही पाठवल्या की आवशी बापसान जन्म दिलेल्याचा सार्थक झाला. आवशी बापसाची वाटणी करून घेतात. तशी हल्ली आता गणपतीची सुद्धा वाटणी झाली आहे. 3 जण 4 जण 5 जण असले जर घरात झील कमावते तर ते सांगतले अरे मीच एकट्यान कित्या करू. हा मग वर्सल प्रत्येक वर्षाने एकान जायचा. वर्सल सुरू केल्यानी बरं ज्याची वर्सल असतात तो आपला सगळा बांधून घेऊन जाता. आणि बाकीचे काय देतात माहिती आहे ना. हो एक अगरबत्तीचो पुडो थोडो धूप कापराची वडी आणि व्हलग्याचे मोदक. त्रिकोणी व्हलगा मस्त मोदक असतात एकदम चिकट. एकदा दाढेत बसलो की पुढल्या गणपती शिवाय बाहेर पडणार नाही. काय हा की नाही. मग असा वया होता 1.25चा झाला 1.25चा आणि 5चा झाला 500चा. होता 1.25चा झाला 1.25चा आणि 5चा झाला 500चा. होता 1.25चा झाला 1.25चा
किमती वाढल्या, महागाई वाढली, सगळा वाढला. मग पैसे पाठवणाऱ्यांनी आवशी बापसा का ते वाढू नको काय हो? हा, पूर्वीच्या काळात 1.25 रुपयाचं गणपती 5 रुपयाचं, 5.25 रुपयाचं, 11.25 रुपयाचं. आता 500चं आणलं तरी तो दिसत नाही. मकरात बसवलेलो शोधूचं लागता खया गणपती. हा, म्हणून सांगितलेला. पण काय करा, असलेल्याने सगळ्यांनी हातबोट लाव खाया. कसा? पालखी हलकी 12 भोया, पालखी हलकी 12 भोया, पालखी हलकी 12 भोया. पालखी असली ना तिका 12 जणांनी खान मारले. भोये म्हणजे पालखीत खान मारणारे, त्यांना भोये म्हणतात. 12 जणांनी जर खान मारले तर पालखी हलकी लागतली. पण एक जर कुसको कोणा असलो बुतुरलो खान मारूचो त्यांना वाईट सैल केले की 11 जण गालाटले. म्हणून सांगितलेला पालखी हलकी 12 भोया, या गुरुदास खांदा द्याया. पालखी हलकी 12 भोया, या गुरुदास खांदा द्याया. पालखी हलकी 12 भोया, या गुरुदास खांदा द्याया. बाप्पा गणराया, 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 बाप्पा गणराया. बोला गणपती बाप्पा मोरया, म्हणा मंगल मूर्ती मोरया. बोला गणपती बाप्पा मोरया, म्हणा मंगल मूर्ती मोरया. बाप्पा गणराया, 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 बाप्पा गणराया. गणेश शारदा करीती गायना, गणेश शारदा करीती गायना, गणेश शारदा करीती गायना. गणेश शारदा करीती गायना, गणेश शारदा करीती गायना, गणेश शारदा करीती गायना. आणि देवांगना रंभे ऐशा, आणि देवांगना रंभे ऐशा, आणि देवांगना रंभे ऐशा. गणेश शारदा करीती गायना, गणेश शारदा करीती गायना, गणेश शारदा करीती गायना. तेथे मानवाही विनवावे ते काय, तेथे मानवारी बिनवावे ते काय, तेथे मानवारी बिनवावे ते काय. सुरवर पाय वंदिती जेथे, सुरवर पाय वंदिती जेथे, सुरवर पाय वंदिती जेथे. गणेश शारदा करीती गायना, गणेश शारदा करीती गायना, गणेश शारदा करीती गायना. ज्याच्या गायनाची तटस्थ शंकर, त्याच्या गायनासी तटस्थ शंकर, त्याच्या गायनासी तटस्थ शंकर. याही परिपार नकळे तुझा, याही परिपार नकळे तुझा, याही परिपार नकळे तुझा.
आम्ही किंकर ते किती तुका म्हणे आम्ही किंकर ते किती तुका म्हणे आम्ही किंकर ते तुका म्हणे आम्ही किंकर
आ, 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 नको वाजवू रे कानोबा मुरली कानोबा नको वाजवू रे कान्होबा मुरली कान्होबा. नको वाजवू रे कान्होबा मुरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. घरी करीत होते काम धंदा धंदा कामधंदा, कामधंदा कामधंदा, घरी करीत होते कामधंदा, घरी करीत होते कामधंदा. तेथेच मी गडबडली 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 गडबडली, तेथेच मी गडबडली. गडबडली गडबडली गडबडली, नको वाजवू रे कान्होबा मुरली कान्होबा. नको वाजवू रे कान्होबा मुरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. कागर घेऊन पाणी अशी जाता अशी जाता पाणी अशी जाता, पाणी अशी जाता, पाणी अशी जाता. घागर घेऊन पाणी अशी जाता, घागर घेऊन पाणी अशी जाता. डोईवर घागर पाझरली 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 पाझरली, डोईवर घागर पाझरली. पाझरली पाझरली पाझरली, नको वाजवू रे कान्होबा मुरली कान्होबा. नको वाजवू रे कान्होबा मुरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. एका जनार्दनी पूर्ण कृपेने कृपेने पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने. राधा गवळण घाबरली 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 घाबरली, राधा गवळण घाबरली. घाबरली घाबरली घाबरली, नको वाजवू रे कान्होबा मुरली कान्होबा. नको वाजवू रे कान्होबा मुरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. हरली हरली हरली, तुझ्या मुरलीने सुद्धा मुलं हरली. आ, ए भडकला माझा रुक्म्या भावोजी भावोजी भडकला भावोजी भडकला दादानू आला बघा लढण्याला हे भडकला माझा रुक्म्या भावोजी भावोजी भडकला. भावोजी भडकला, दादनो आला बघा लढण्याला. भडकला माझा रुक्म्या भावोजी भावोजी भडकला. भावोजी भडकला, दादनो आला बघा लढण्याला. पाहून बहिणीच्या नवऱ्याला राग आला त्याला पाहून बहिणीच्या नवऱ्याला राग आला त्याला. पाहून बहिणीच्या नवऱ्याला राग आला त्याला. राग आला त्याला राग आला त्याला अव राग आला त्याला रागानं बॉम्बा मारू लागला हे भडकला माझा रुक्म्या भावोजी भावोजी भडकला. भावोजी भडकला, दादनो आला बघा लढण्याला. भडकला माझा रुक्म्या भावोजी भावोजी भडकला.
ओ भाऊजी राम राम. असे घुबडासारखे डोळे मोठे करून माझ्याकडे किती बघतात रागा रागात? मी काय तुमच्या डोळ्यात रवतलय? हा उगीच काहीतरी काय करतात? राम राम रुक्म्या भाऊजी, रुक्मिणीच तुम्ही भाऊजी. राम राम रुक्म्या भाऊजी, रुक्मिणीचं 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 तुम्ही भाऊजी. घुबडावानी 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 डोळे वटारुनी, मेवण्याला नका पाहुजी. राम राम रुक्म्या भाऊजी, रुक्मिणीचं तुम्ही भाऊजी. राम राम रुक्म्या भाऊजी, रुक्मिणीचं तुम्ही भाऊजी. ओ मी तुमच्या बहिणीचो नवरो नाव. हा गो घो तिना माका वासुदेव बामणाच्या हातात या पत्र धाडलेलं आहे, चिठ्ठी. हो, आणि त्याच्यात लिहिल्या नव्हता चिठ्ठी आलिया. सांगताय तुमका काय ता? चिठ्ठी आलिया आलिया चिठ्ठी आलिया. चिठ्ठी आलिया आलिया चिठ्ठी आलिया. चिठ्ठी आलिया आलिया चिठ्ठी आलिया. चिठ्ठीत लिहलंय मला मजकूर सांगतोय तुला. चिठ्ठीत लिहलंय मला मजकूर सांगतोय तुला. लग्नाची घाई झालिया. चिठ्ठी आलिया आलिया चिठ्ठी आलिया. चिठ्ठी आलिया आलिया चिठ्ठी आलिया. हो, काय पण चिठ्ठीत लिहिलेला वाचला ह्या असा लिहिलेला. ती काय म्हणता? तुमच्याशिवाय माका दुसरो दादलो नको, आणि म्हणून मी विदर्भ नगराच्या जवळ अंबिकापुरात येऊन राहुलय. हो भाऊजी, आता काय करतात? तुमचं विचार रुक्मिणी का शिशुपालक देवचा ना काय देतला? हा होय ना, पण तो घो ते हिका पसंतच नाही तर उगी कित्या बरा तिका थंय या करतात. हा मी सांगतोय असा करा. शिशुपाल शिशुपाल नावडे तिला. शिशुपाल शिशुपाल नावडे तिला. शिशुपाल शिशुपाल नावडे तिला. नावडे तिला. आवडे नंदला तिला. आवडे नंदला. आवडे नंदला तिला. आवडे नंदला. आवडे नंदला तिला. आवडे नंदला. श्री श्री कृष्ण भगवान निर्गुण निराकार. श्री श्री कृष्ण भगवान निर्गुण निराकार. मला जात करी तुमच्या फुलाचा उतार. शिशुपाल शिशुपाल नावडे तिला. नावडे तिला. शिशुपाल शिशुपाल नावडे तिला. नावडे तिला. आवडे नंदला तिला. आवडे नंदला. आवडे नंदला तिला. आवडे नंदला. आवडे नंदला तिला. आवडे नंदला. हा म्हणून सांगतोय उगीच ते गरीब गाय त्या कसायाच्या हातात कित्या देतात? हो भाऊजी, तुमका माहित नाही मी आदी अनादी निर्गुण निराकार श्रीकृष्ण भगवान. हा विचार करून गोडी गुलाबीन तुमची लाडकी बहीण माका देवा, नाहीतर सांगतोय आहेत का? नाहीतर पळून नेईल मी तिला. नाहीतर पळून नेईल मी तिला. नाहीतर
माझ्यावर डोळा, तिचा आहे माझ्यावर डोळा, तिचा आहे माझ्यावर डोळा. मी पसंत आहे तिला, मी पसंत आहे तिला, मी पसंत आहे तिला. लागा लग्नाच्या तयारीला, लग्नाच्या तयारीला, लग्नाच्या तयारीला. गुपित हे सांगू नको कोणाला, गुपित हे सांगू नको कोणाला, गुपित हे सांगू नको कोणाला. पट लागल तुमच्या नावाला, तुमच्या नावाला, तुमच्या नावाला जी. पट लागल तुमच्या नावाला, तुमच्या नावाला, तुमच्या नावाला जी. पट लागल तुमच्या नावाला, तुमच्या नावाला, तुमच्या नावाला जी. अरे हे नकट्या भांबरबुंड्या काळ तोंड्या, तू म्हणतस मी हयात असापर्यंत, ह्यो रुक्मो हयात असापर्यंत रुक्मिणीचा लगीन कृष्णा आंगडा लावून देणार नाही. अरे मी बघतोय तू कोणाबरोबर तिचा लावून देत असता लगीन. हा तुका माहित नाही, नवरा नवरी जर राजी जातील मारून बाजी. नवरा नवरी जर राजी जातील मारून बाजी. नवरा नवरी जर राजी जातील मारून बाजी. दोघांमध्ये घालील त्याला म्हणायचं पाजी. दोघा नेणार गती होऊ दे हारती, होऊ दे हारती, होऊ दे हारती. अरे काय होता तर एकदा होऊ दे. हा तू म्हणतस देणार नाही आणि मी म्हणतोय नेणार. बघूया कोणाची सरशी होता ती बघूया. हा अरे भाऊजा, तुका आजपर्यंत या कृष्ण कारस्थान कसा असता ता ठाऊक नाही. आता तुझा तूच बघ, आम्ही कित्याक बघू वया. तू आपला तुझा बघ. तू माझ्याबरोबर लढासाठी वक्रदंत, जरासंध, शाल्व, अंग वंग, हा किती किती मोठे मोठे राजे बोलावलंस. पण तुम्ही सगळे जे आसास ना झाडून सगळे ह्या कृष्णाच्या पुढे मेंढरासारखे असतात, मेंढरासारखे. भाऊजी, हे भाऊजा ऐकतं ना, म्या समजावून सांगतोय, ऐकून की समजावून सांगतोय तुका. राग धरून कमनी भावजी बहीण द्यावी मला, भावजी बहीण द्यावी मला, भावजी बहीण द्यावी मला. आता नाही मिळणार माझ्यासारखा, नाही मिळणार माझ्यासारखा मेवणा असा तुम्हाला. भावजी मेवणाचा तुम्हाला, भावजी मेवणाचा तुम्हाला, भावजी मेवणाचा तुम्हाला. आता तुमच्या बहिणीचा पोर भावजी, तुमच्या बहिणीचा पोर भावजी मामा म्हणेल तुम्हाला. भावजी मामा म्हणेल तुम्हाला, भावजी मामा म्हणेल तुम्हाला. आणि शंकरानं जो भस्म केला, शंकरानं जो भस्म केला तो मदन